माईज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण रव्याचे गोड आप्पे करणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ, शेंगदाणे, बेदाणे, 1 वाटी खोबरं आणि 1 मध्यम आकाराची काकडी मी किसून घेतलेली आहे। काजूवर अर्धा वाटी, केशरच्या काड्या दूध घालून घेतलेल्या आहेत आणि वेलची पावडर। ह्या भांड्यामध्ये मी काकडी, गूळ व 1 कप पाणी, पाव चमचा मीठ